तर नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण आंबे काढून झाले, दुपारची वेळ आणि मागचं एक व्हिडिओ बघितला असाल माझं हिंदीतलं. तर आता गुजरातात एक आत्याची मुली आहे आणि ती आता गुजरात का असता आणि बऱ्याच दिवसांनी कॉल केल्याने. हे बघा, ही बघा सगळी जण बघतात. हे बघा ह्या काय चाललं आता बघा बघा. अरे गो लिलम्या कसा मी बरोबर. या बघा गुजरात मध्ये असता आत्याची लेक. ही बघा म्हणजे श्रद्धाची बहीण. हा खयत पोरा खयत पोरगी. अगो पोरगी खयत गोरा झाला जरा जरा पीठ लावलं. अगो गोरा झालं. गुजरातचा पीठ लावलं. मग काय लावलं? हा त्याच्यामुळे तेव्हाच उजाळलं व्हायचं. देवात म्हणजे तुका कोकण सूट होईत नाही. येतो ना काय पोरगी गयत ती तेंच्याकडे ती आधी आण त्यांका वडी बोलिया करे. अरे काय केम छो? मजा मारतास सगळी आवाज चौगाव झाला. हा हम बरे आहे. हम मस्त मजेत. हा तुम बोलो. हा बोला. आम या बघा पिंक्या खाता. आम पिंक्या खाता. पिंक्या आम खा रही है. ही बघ मामी, ही बघ ये देख. अरे ये देख. अरे हे बघ आम खा रही है. कौन कुजल काय? अरे इधर कुरियर नहीं हो रहा है. सब लोग मेरे से बॉम्ब मार रहे हैं. कुरियर नहीं हो रहा है ते. कई गो गेली? मोठा काय? मोठा काय? मेरा पिल्लील मैंने कटच केला. तुमच्या नादात आंबे खाऊच्या नादात फोन कट करून टाकला. मारा नाही म्हणाला. हे काहीतरी करतं. तर मित्रांनो आत्ता दुपारचे 3 वाजलेत आणि आत्ता आम्ही चाललो पूनमकडे गरे तळूचं. तर पिंक्या पण इला ह्या बघा आणि गरे तळूचो प्रोग्राम हा. खोबरेल तेलात तळलेले गरे. चला मग डायरेक्ट पूनमच्या घराकडे भेटा या पुणग्याकडे. पुणग्या सगळी तयारी करून राहूला. चला मग. तर मित्रांनो हे बघा भाऊजी फणस काढतात आणि देवा बघा भाऊजी वर चढलेत फणस काढूसाठी आणि आम्ही खाली आहो. खालना घेतोय. कपार पडायचे कसले होते रस्ता तरी पडा नाही. यांच्या पाणी पै गेली येते बघा. मामी एवढंच राहतं. पैकी खाली मुळा आधी काढून द्यायला ते घे हातात मग बीज अंगार थोडा ये गो बीज अंगार पडतो. बाबा साक्षी रिक्षा हां ले गो. आता
आता सगळे जुनच होते. तळणार का नाही रे भाजी मोठे काय केलंय डोळे केलं. डायलॉग चांगले पिंके म्हणता मोठे डोळे बघता म्हणजे तळूचेच होत साधा अंदाज येलो त्या का. अरे आता ठे तर चला मंडळी फणस काढून झाले आणि आता साफ करूच्यात आणि त्याच्यानंतर बारीक चिरून नंतर मग बघा आता पुढे काय करूचं. आता आग करून टाकतेला पिंक्या हिला म्हणजे सगळ्या कामाची आगच करणार. चला रे नाही तरी काय उपयोग नाही फणस तरी घ्यावा. पिंक्याची तुझी पाठवणी करता तो बजील तुझो. पिंक्याचो झील पिंक्याची पाठवणी करता फणस घेऊन डायरेक्ट. गंगा यमुना डोळ्यात उभ्या आहे का डोळ्यात उभ्या की खळ्यात उभ्या का.